तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. हा एक भयंकर असा किस्सा आहे जो मी स्वतः अनुभवला आहे. माझ्या वडिलांचं संपूर्ण आयुष्य हे कष्टात आणि गरिबीतच गेलं. त्यांनी लहानपणापासूनच खूप कष्ट केले. अखेर स्वतःच्या हिमतीवर गावाबाहेर रस्त्याच्या एका टोकाला त्यांनी एक घर बांधलं. हळूहळू त्यापासची मोकळी जागाही त्यांनी विकत घेतली. असं म्हणतात, जे लोक नेहमी मेहनत करतात, नशीब कधी ना कधी त्या लोकांना साथ देतच. आमचं नशीबच म्हणावं लागेल. जेव्हा पाण्यासाठी तिथे बाबांनी खुदाई केली तेव्हा काही फुटांवरच त्यांना गोड पाणीही लागलं. हळूहळू आसपासच्या जागेवर शेती करून माझ्या वडिलांची आर्थिक परिस्थिती बदलू लागली. मग त्यांनी शेतीसोबतच कुक्कुटपालनही सुरू करायचं ठरवलं. इथे वडिलांचे कष्ट बघूनच मी मोठा होत चाललो होतो. ऐशो आरामात जरी जगत नसलो तरी सगळं काही सुरळीत चालू होतं. पण तरीही तिथली एक गोष्ट ही मला नेहमीच खटकत होती. आमचं घर गावामध्ये मूळ वाडीपासून हे बरंच लांब होतं. त्यामुळे साहजिकच आसपास शेजारी पाजारी असे कोणीच नव्हते. आमच्या घराच्या समोर होतं ते आमचं शेत. त्याला लागूनच उजवीकडे रिकामी जागा होती. तिथेच कुक्कुटपालन करायचा आमचा विचार होता. पण त्याच्या पलीकडे आणि घराच्या पाठी दूर दूरपर्यंत फक्त आणि फक्त घनदाट जंगल होतं. आमच्या गावी वाघ वगैरे नसल्याने तेवढी भीती नसायची. पण तरीही माझे वडील संध्याकाळनंतर घरातील कोणालाही घराबाहेर पडू देत नसत. यामागचं कारण मात्र आम्ही त्यांना कधीही विचारलं नाही. नवीनच कुक्कुटपालन सुरू केल्याने वडिलांपेक्षा मलाच त्याचं कौतुक आणि कुतूहल होतं. कोंबड्यांची सगळी जबाबदारी मी स्वतः घ्यायची ठरवली. एके रात्री मला कोंबड्यांचा विचित्र ओरडण्याचा आवाज आला. घरचे सगळे झोपले होते. मुंगूस वगैरे कोंबड्यांना पळवतात म्हणून मी हातात कंदील घेऊन घरातून बाहेर आलो. कंदिलाचा उजेड हा काही अंतरावरच पडत होता. बाहेर खूपच अंधार होता. आजूबाजूला लोकवस्ती नसल्याने तिथे दिवेही नव्हते. त्यातच कोंबड्याच्या खुराड्यामधला बल्बही मिणमिणत बंद झाला होता. मी तिथला गेट उघडला आणि आत गेलो. पाहतो तर काय, तिथे असलेल्या कोंबड्या या घाबरल्यासारख्या वाटत होत्या. रात्र होऊनही त्या जाग्या होत्या आणि विचित्र आवाज काढत होत्या. मी तसाच अजून पुढे गेलो. तिथे मला खूप सारी पिसं पडलेली दिसली. जणू कोणाची तरी त्यांची झटापट झाली असावी. मी अजून 2 पावले पुढे गेलो. तिथे मला 2 मानवी पाय दिसले. मी त्यावर कंदिलाचा प्रकाश नेला तर तिथे विचित्र कर्कच्च आवळलेलं, तुकड्यात मोडून पडलेलं शरीर दिसलं. त्याच्या चेहऱ्यावर भयानक मोठे डोळे होते. तोंडात पिवळ्या काळ्या रंगाचे वेडेवाकडे दात होते. डोक्यावर विरळ केस होते. चेहऱ्यावर खोल जखमा होत्या. त्याच्या हाताची बोटं सामान्यपेक्षा फारच मोठी वाटत होती. कोणीतरी घट्ट दोऱ्यांनी बांधून ठेवावं असं त्याचं शरीर गुंडाळून पडलं होतं. मला पाहताच तो विचित्र आवाजात माझ्यावर ओरडला. हे नेमकं सगळं काय होतंय हे समजायच्या आतच तो तसाच विचित्र 4 पायांवर एखाद्या सरड्यासारखा सरपटत माझ्या दिशेने धावत आला. मी एवढा घाबरलो की ओरडत किंचाळत तिथून धावत सुटलो. तिथे ओरडत असलेल्या कोंबड्यांचा आवाजही क्षणभर मला भयानक सैतानी भासू लागला. त्या कोंबड्याही माझ्या आसपास हवेतल्या हवेत घाबरून स्वतःचा जीव वाचवण्यासाठी उड्या मारत होत्या. त्यामुळे सगळीकडे त्यांची पिसही हवेतल्या हवेत उडत होती. त्यांच्यातून कशीबशी वाट काढत मी तिथला गेट उघडला आणि तसाच जोरजोरात ओरडत घराच्या दिशेने धावत सुटलो. तितक्यात माझे वडील हातात कोयता घेऊन दारात आले. मी धावत त्यांचा हात पकडून त्यांना घरात घेऊन जाण्याचा प्रयत्न करू लागलो. बाबा बाबा लवकर घरात चला, नाहीतर तो आपल्याला मारून टाकेल. पण माझे वडील जागचे काही हल्लेच नाहीत. उलट ते मला घेऊन परत त्याच कोंबड्यांच्या खुराड्यात गेले. तिथे सगळीकडे शोध घेतला, पण ते जनावरासारखं दिसणारं मानवी धूळ आम्हाला कुठेच सापडलं नाही. मी वडिलांना घडली सगळी गोष्ट सांगितली. त्याचं वर्णन करून सांगितलं. तेव्हा ते मला घरात घेऊन गेले. त्यांनी घराला आतून कडी लावून घेतली आणि मला एक खरी गोष्ट सांगू लागले.
या गावात फार पूर्वी म्हणजे त्यांच्या लहानपणी एका अज्ञात माणसाचा गळा दाबून खून झाला होता. काही माणसांनी त्याचं प्रेत एका गोणीत कोंबून गावात आणून फेकलं होतं. यावर मी त्यांना विचारलं, गावात म्हणजे नेमकं कुठे? तेव्हा ते काहीसे गंभीर होत म्हणाले, आपण जिथे कोंबड्यांचा खुराडा बांधला आहे अगदी तिथेच. त्यावेळी लोकांना त्याचं प्रेत इथे आता जसं तुला धावताना दिसलं तसंच दिसायचं, म्हणून इथे कोणी भटकतही नव्हतं. माझी त्यावेळी आपल्या वाडीत घर बांधायची तशी आर्थिक परिस्थिती नव्हती, म्हणून नाईलाजाने मला इथेच घर बांधावं लागलं. इथली जमीनही मला फार स्वस्तात देण्यात आली. सुरुवातीचे काही महिने मलाही ते दिसायचं, पण जसजसा वेळ निघून गेला कालांतराने मला त्याचं दिसणंही बंद झालं. पण आज तेच धूळ इतक्या वर्षांनी तुला इथे दिसलं, असं बोलत वडिलांनी त्या गोष्टीची त्या रात्री आमच्या पुढे काळजी बोलून दाखवली. या घटनेच्या दुसऱ्याच दिवशी कोंबडी पालनाचा तो प्लॅन आम्ही बंद करून टाकला. या घटनेला आता बरीच वर्ष होऊन गेली. त्यानंतर नोकरीनिमित्त मी मुंबईत शिफ्ट झालो. आई वडिलांनाही मी शहरात घेऊन आलो. आता गावचं ते घर तसंच पडकं बनून राहिलं आहे. सोबत राहिले आहेत ते त्या प्रेताच्या भयानक अशा आठवणी. अनुभव दुसरा. माझं असं वैयक्तिक मत आहे की आपल्यातील प्रत्येकालाच कधी ना कधी भूतांचे किंवा अमानवी शक्तींचे किमान एकदा तरी भास किंवा जाणीव झालीच असेल. यासाठी भूत प्रत्यक्षात दिसायलाच हवं असं नाही. उदाहरणच सांगायचं तर आपण एखाद्या कामात गुंतलेलो असताना अचानकच डोळ्यांच्या कोपऱ्यातून झपकन कोणाचा तरी जाणं, घरात एकटे बसलेले असताना नकळत शरीराला झालेला एखादा स्पर्श, आपल्या सावलीत कधीतरी विचित्र झालेली हालचाल, कुत्र्यांचं कोणीही नसलेल्या मोकळ्या जागी उगाचच भुंकत राहणं, कानांवर हलकीशी येणारी कुजबूज, ही सगळी त्याचीच लक्षणे असतात. आणि मला हे सर्व भास लहानपणापासूनच होत होते. पण मला याचा खरा त्रास हा मी साधारण 7वीत असताना चालू झाला. मला या भासांसोबतच भयानक स्वप्नही पडू लागली. एके रात्री तर कहरच झाला. मी रात्री माझ्या खोलीत झोपलेलो असताना मला एक भयानक स्वप्न पडलं. पलंगाखालून 2 विचित्र हात बाहेर येऊन त्यांनी माझा पाय घट्ट पकडला आणि ते मला पलंगाखाली घेऊन जायला खेचू लागले आहेत. मी धडपडून जागा झालो. पाहतो तर काय, माझ्या त्याच पायावर वळ आले होते. पण हे इथेच थांबलं नाही. माझ्या घरातील लाकडी कपाट धडधड आवाज करत आपोआपच हलू लागलं, जसं की भूकंपच होत असावा. मी इतका घाबरलो की पलंगावरूनच घरच्यांना हाका मारू लागलो. माझी आई धावतच तिथे आली, पण तोपर्यंत सगळं काही शांत झालं होतं. माझ्या मनात हळूहळू भीती घर करत होती. इतक्यात माझ्यासोबत अजून एक किस्सा घडला. त्या दिवशी मी घरी एकटाच होतो. बाहेर हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत होतो. अचानकच माझ्या पाठून किचनमधून दार उघडून बाहेर कोणीतरी गेलं. आधी तर मला काही लक्षात आलं नाही. मग मला एकदमच आठवलं की घरात तर मी एकटाच होतो. मी धावतच दाराकडे गेलो. घराचं दार उघडं होतं आणि कोणीतरी माणूस मला पायऱ्यांनी खाली उतरताना दिसला. हा प्रसंग माझ्यासाठी खरंच खूप भयानक होता. मला आमच्या घरात हे असे भास अनेक वेळा झाले. हळूहळू या शक्तींची जाणीव घरच्यांनाही होऊ लागली. शेवटी घरात होम हवन करण्यात आला. त्यानंतर मात्र असे भास मला परत कधीच झाले नाहीत. आम्ही जेव्हा जाणकारांना हे विचारलं तेव्हा त्यांनी असं सांगितलं की असे भास होण्यामागे त्याच घरात पूर्वी कोणीतरी मेलेलं असावं याचीच गरज नाही. अशा शक्ती बाहेरूनही घरात विविध माध्यमांतून येऊ शकतात. पण आजही हे अनुभव सांगत असताना माझ्या मनात एक विचार नक्कीच साठून जातो. मी जे पाहिलं, मला जे जाणवलं ते सगळं खरंच होतं की तो केवळ माझा एक भास होता. तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुल बुवा.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.